नमस्कार, टाटा इंडिकॉम भरारी यशाची या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय। आजच्या कार्यक्रमामध्ये आपण हिंदुजा हॉस्पिटल हे जे मुंबईचं आहे या हिंदुजा हॉस्पिटलचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर सीईओ प्रमोद लेले यांना आमंत्रित केलेलं आहे। प्रमोदजी, मी टाटा इंडिकॉम भरारी यशाची मध्ये आपलं स्वागत करतो। धन्यवाद। रुग्णांची सतत वर्दळ असणारं मुंबईतल्या मध्यवर्ती भागातलं हिंदुजा हॉस्पिटल, या हॉस्पिटलचे सीईओ आहेत प्रमोद लेले। डॉक्टर्स, इतर कर्मचारी वर्ग आणि रुग्णालयात येणारा विविध स्तरातला रुग्ण या साऱ्यांना एकत्र घेऊन गेल्या 6 वर्षांपासून त्यांची ही यशस्वी वाटचाल सुरू आहे। जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीत काम करताना व्यवस्थापनातर्फे डॉक्टर दत्ता सामंत यांच्यासारख्या कामगार नेत्यांशी केलेल्या यशस्वी वाटाघाटींचा अनुभव त्यांना आता या पदावरही उपयोगी पडतो। महापालिकेच्या शाळेत शिक्षण, वाणिज्य शाखेची पदवी आणि आता हिंदुजा सारख्या नामांकित रुग्णालयाचा मुख्य कार्यकारी पदाचा कार्यभार, हा सगळा प्रवास प्रमोद लेले यांनी केला तो परिश्रम, जिद्द आणि चिकाटीच्या बळावर। मला सांगा की हिंदुजा हॉस्पिटल हे मुंबईतलं एक अग्रगण्य हॉस्पिटल असं समजलं जातं, या हिंदुजा हॉस्पिटल मध्ये सध्या तुमच्या कामाचं स्वरूप काय? मी मुख्य कार्यकारी अधिकारी आहे आणि त्यामुळे सर्व म्हटलं तर सर्व रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत आणि यामध्ये माझ्या सहकाऱ्यांचा अर्थातच मोठा वाटा आहे, कारण मी काही स्वतः मेडिकल डॉक्टर नाहीये आणि त्यामुळे मी डॉक्टरांवर भरपूर अवलंबून असतो। आणि माझे जे सहकारी आहेत डॉक्टर दावर म्हणून, ते मेडिकल डायरेक्टर आहेत आणि त्यापूर्वी जेजेचे डीन होते, आणि त्याचबरोबर इतर जे सहकारी आहेत त्यांचा मला नेहमी फारी मोठ्या प्रमाणात त्याच्यात सहभाग असतो। अशा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जात असताना लोक नेहमी दचकतात, त्यांना भीती वाटते आणि दोन गोष्टी त्यामध्ये, एक म्हणजे तिथल्या सेवेचा दर्जा आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं गेल्यानंतर तुम्हाला किती पैसे द्यावे लागतील याचा अंदाज लोकांना नसतो। म्हणजे मोठी हॉस्पिटल्स आपल्याला आर्थिकदृष्ट्या आपल्या खिशाला कापतात असंच वाटतं, तुम्ही काय सांगाल हिंदुजाबद्दल? मी सांगेन याबद्दल की आम्हाला फार अभिमान आहे की आमच्याकडे, आम्ही ज्याला ट्रान्सपरंट म्हणतो, पारदर्शकता आहे। म्हणजे आपण आल्यावर लगेच तुम्हाला सांगण्यात येतं की तुमचं सुप्रा मेजर ऑपरेशन असेल तर त्याला सर्वसाधारणपणे किती खर्च येईल आणि तो खर्च तुम्हाला जेवढा असेल तेवढाच गरीब माणसाला असेल किंवा तेवढाच अतिशय श्रीमंत माणसाला सुद्धा असेल, अशा तऱ्हेचं त्याचं स्वरूप असतं। त्यामुळे कुठल्याही तऱ्हेची फसवाफसवी होत नाही। एक गोष्ट आपलं म्हणणं बरोबर आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की मोठी हॉस्पिटल म्हणजे कापतात आपल्याला, तर थोडंसं कारण आहे की आपण मेडिकल इन्शुरन्स आपल्याकडे म्हणावं तेवढं अजून आलेलं नाही आहे। त्यामुळे प्रत्येकाला खिशातनं पैसे द्यायला लागतात आणि त्यावेळी आपली थोडी तयारी नसते। आपण ज्यावेळी 5-स्टार हॉटेलला जातो त्यावेळी तयारी करून जातो मनाची, उडप्याकडे जायचं का 5-स्टारकडे जायचं आपण ठरवतो, परंतु हॉस्पिटलमध्ये कसं होतं, एकदा आजारपण आलं की बेस्ट पॉसिबल ठिकाणी आपण ट्रीटमेंट घ्यावी या हेतूने आपण जातो, मनात कुठेतरी साशंक असतो की पैसे भरतील की नाही, परंतु तसं काही नाहीये। आमच्याकडे जनरल वॉर्ड पासून ते थेट स्वीट रूम पर्यंत रूम्स आहेत आणि बऱ्याच जणांना माहित नाही 350 पैकी 150 बेड्स हे जनरल वॉर्ड आहेत आणि ह्याच्यामधले जवळजवळ 60 ते 70 नेहमी आयदर फ्री किंवा कन्सेशनल रुग्णांनी भरलेले असतात। प्रमोदजी, तुम्ही हिंदुजा इस्पितळामध्ये किती वर्ष आहात? आता 6 वर्ष आहे मी। म्हणजे याच्या आधीचा जो तुमचा कार्यकाळ होता त्यामध्ये कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या तुम्ही सांभाळल्या होत्या? त्याच्यामध्ये ह्याच्या आधी इथे येण्यापूर्वी मी पार्क डेव्हिस ही जी नामांकित परदेशी कंपनी आहे ज्याचं इव्हेंच्युअली फायझरने टेक ओव्हर केलं, त्या कंपनीचा मी चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर 5 वर्ष होतो। अरे वा। आणि तत्पूर्वी 17 वर्ष मी जॉन्सन अँड जॉन्सन, आणखीन एक युएस कंपनी मल्टीनॅशनल जी आहे, त्या कंपनीत एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट मी सोडली, त्यावेळी एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट इन चार्ज ऑफ कन्झ्युमर बिझनेस आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट असं। तत्पूर्वी मी जवळजवळ 3 वर्ष परदेशात होतो, टांझानियामध्ये, ईस्ट आफ्रिकेमध्ये, आणि त्या ठिकाणी मी चीफ अकाउंटंट म्हणून होतो। तुमचं क्वालिफिकेशन म्हणाल तर काय आहे? म्हणजे क्वालिफिकेशन म्हणजे आज गंमत वाटते, मी एका हॉस्पिटलचा चीफ एक्झिक्युटिव्ह आहे, परंतु माझे मूळ क्वालिफिकेशन कॉमर्स आणि लॉ ग्रॅज्युएट आणि चार्टर्ड अकाउंटंट आणि कॉस्ट अकाउंटंट, हे सगळे फायनान्स आणि लॉ संदर्भातली किंवा कमर्शियल स्वरूपातली सगळी क्वालिफिकेशन आहेत। आता या दोन फार्मास्युटिकल ज्या कंपन्या आहेत, औषध कंपन्या आहेत, त्यामध्ये तुमचा बराचसा दीर्घ कालावधी गेला, त्यामध्ये काय कुठल्या कुठल्या पद्धतीची आव्हानं आली? मला आठवते म्हणजे पार्क डेव्हिसला मी ज्यावेळी जॉईन झालो त्यावेळी आमची इथली साकीनाक्याला जी फॅक्टरी आहे ती ऑलरेडी बंद करायचं असं ठरवून टाकलं, त्यामुळे युनियन संपूर्ण विरुद्ध होती आणि त्यावेळी भाई जगताप सारखा अग्रगण्य लीडर तिथे पार्क डेव्हिसच्या युनियनचा लीडर होते, तर सुरुवातीपासून आमच्यात तणावाचे प्रसंग आले होते। परंतु मला सांगायला आनंद वाटतो की नंतर नॉट ओनली आम्ही एकमेकांचे मित्र झालो, परंतु कामगारांना योग्य तो मोबदला देऊन त्यावेळी आम्ही ती फॅक्टरी बंद केली आणि त्याचं एक म्हणजे ज्याला एक उदाहरण म्हणून घालून दिलं कामगार जगतात, आम्ही जवळजवळ 106 महिन्याचं पेमेंट प्रत्येक कामगाराला दिलं होतं बंद करताना। आणि आम्ही कायम, मी कायम अशा मताचा आहे
की लिव अँड लेट लिव, म्हणजे ज्यावेळी आपल्याला काहीतरी त्याच्यातून फायदा होणार असतो त्यावेळी ज्या कामगारांनी खस्ता काढलेत त्याला पण इथे काहीतरी मिळालं पाहिजे, याची मी कायम जाणीव ठेवत आलो. त्याचप्रमाणे जॉन्सन अँड जॉन्सन मध्ये सुद्धा एक दोन तरीची वेगळी आव्हानं होती. म्हणजे आमच्याकडे त्यावेळी बेबी पावडर, बँडेड हे जे प्रतितयश ब्रँड आहेत किंवा स्टे फ्री केअर फ्री फेमिनाईन हायजीन प्रॉडक्ट्स आहेत त्याचा मी इन्चार्ज होतो. त्यावेळी दोन आव्हानं अशी होती की एक सेल हा थोडासा कमी होत चालला होता किंवा त्याच्यावर कंट्रोल येत होता. याचं कारण थोडंसं असं होतं त्यावेळी एक्साईज ड्युटी पर्सेंटेज 140% एक्साईज ड्युटी होती. आज गंमत वाटेल, आज जेमतेम 16%, 12%, 8% एक्साईज ड्युटी आहे आणि तरी आपण म्हणतो ती जास्ती आहे. तर 140%, त्यामुळे आम्हाला आठवत आहे 1 रुपया जर कॉस्ट वाढली तर ती आम्हाला रिकव्हर करण्यासाठी म्हणून जवळजवळ 4 रुपये त्याची बेबी पावडरची प्राईस वाढवायला लागायची. आणि तो एक चॅलेंज होता लोकांना समजावायचा की प्राईस कशी कंट्रोल ठेवली पाहिजे, कॉस्ट कशा कंट्रोलमध्ये ठेवल्या पाहिजेत. आणि त्यावेळी आम्ही एक चॅलेंज घेतला होता की दर 3 वर्षात आपलं टर्नओव्हर दुप्पट करायचा आणि तो आम्ही 6 वर्ष मी ते हँडल करत होतो आणि 64 टर्नओव्हर केला त्यावेळी. ते एक थोडस चॅलेंजिंग होता. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळी मी 5 वर्ष एचआरचा हेड होतो ह्युमन रिसोर्स, आणि त्यावेळी सगळे त्यावेळचे अग्रगण्य म्हणजे दत्ता सामंत, आरजे मेहता आणि दस्तूर, राजा कुलकर्णी या सर्वांबरोबर मला एक प्रकारे टक्कर घेण्यात जो आनंद आला ती खरी मजा आली. तो एक मोठा एक चॅलेंजिंग त्यावेळचा प्रकार मला आठवतो. आपण टाटा इंडिकॉम भरारी यशाची मध्ये प्रमोद लेले जे हिंदुजा हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करतायत त्यांच्याबरोबर गप्पा मारतोय. या गप्पा अशाच सुरू ठेवणार आहोत पण एका छोट्याशा ब्रेक नंतर. टाटा इंडिकॉम भरारी यशाची मध्ये पुन्हा आपलं स्वागत. आपण प्रमोद लेले हिंदुजा हॉस्पिटलचे सीईओ यांच्याबरोबर गप्पा मारतोय. प्रमोदजी, तुम्ही एवढ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या सांभाळत गेलात त्यानंतर आता हिंदुजाची जबाबदारी तुम्ही अत्यंत समर्थपणे सांभाळताय आताच सांगितलं, पण याच्या मागे जी तपश्चर्या असते, आपलं जे एक कालावधी असतो संस्काराचा, शिक्षणाचा कालावधी असतो, त्याबद्दल तुम्ही मागे वळून पाहिलं तर काय सांगाल? मला असं जाणवतं की कुठेतरी माझ्यावर माझ्या आजोबांचा भारी पकडा आहे. कारण माझे आजोबा हे मुळात शिक्षक पेशातले होते आणि ते मराठा हायस्कूलचे प्रिन्सिपॉल म्हणून रिटायर झाले. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांचा माझ्यावर प्रभाव आहे. कारण वडील माझे इन्कम टॅक्स मध्ये होते, त्यांना आता रिटायर होऊन सुद्धा जवळजवळ 27 वर्ष झाली, आता 85 वर्षाचे. आणि महत्वाचं म्हणजे आजकाल जे इन्कम टॅक्स संदर्भात अभिप्रेत असतं ते त्यावेळी नव्हतं आणि त्यामुळे आम्ही खरंच लोअर मिडल क्लास घराण्यात वर आलो. परंतु संस्कार आणि कायम दुसऱ्यासाठी काहीतरी करावं याची बाळकडूच म्हणता येईल एक प्रकारे, ते मला त्या काळात मिळालं, घरातून मिळालं. आणि तुमचं शिक्षण कुठे झालं? माझं शिक्षण मी बरेच वेळा अभिमानाने सांगतो याविषयी की माझी सुरुवात झाली ती म्युन्सिपल स्कूलमध्ये झाली. बर. म्हणजे अगदी चिखलवाडी प्रायमरी स्कूलमध्ये माझी सुरुवात झाली. आणखीन एक गंमत म्हणजे मी एकदम तिसऱ्या इयत्तेत बसलो आणि मला असं काही काही त्यावेळचे काही काही टीचर्स आठवतात की म्हणजे ज्या अजून ज्यांनी आमच्यावर काहीतरी संस्कार केले, ज्यांनी आम्हाला घडवलं. आणि त्यामुळे पहिली 6 वी म्हणजे 3री ते 6वी मी म्युन्सिपाल्टीत होतो आणि नंतर मग डीजीटी हायस्कूलला गेलो. मला आठवतं डीजीटी हायस्कूलमध्ये बापट सर, नाबर सर यांनी आमचं बऱ्याच गोष्टी म्हणजे गणित आणि इंग्रजी हे अक्षरशः घोटून घेतलं. आम्ही चुकलो तर आम्हाला ते नर्मदेतले गोटे म्हणायचे असं इतकं आठवतं अजून, कारण अशा तऱ्हेच्या काही आठवणी आहेत तिथे. आणि दुसरं मी कायम लहान राहिलो कारण सर्वांच्या पुढे मी 2 वर्ष असल्यामुळे, तर त्यामुळे असं झालं होतं की मला बालदिनाच्या दिवशी मला एक दिवशी हल्लीचे जे शेवडे सर आहे, सर्वांच्या पुढे 2 वर्ष म्हणजे तुम्ही एकदम तिसरीत बसल्यामुळे मी 14व्या वर्षी 11वी SSC झाला. बर. आणि त्यामुळे गंमत अशी की दरवेळी बालदिनाच्या दिवशी मला शेवडे सर उभे करायचे आणि मला म्हणायचं, मी त्यावेळी थोडा उंचीने कमी होतो, मला म्हणायचं बाकावर उभा राहा आणि म्हणायचे आज बालदिन नाही, आज लेले दिन आहे. आपल्या संपूर्ण वर्गातला लहान मुलगा म्हणजे प्रमोद लेले असं त्याचं एक स्वरूप झालं. आणि मग महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं? महाविद्यालयीन शिक्षण हे सगळं सिडनॅममध्ये झालं. त्यावेळी एक चांगल्या गोष्टी आम्हाला लक्षात आल्या की त्यावेळी अटेंडन्स यूज टू बी कंपल्सरी, त्याचा अतिशय फायदा झाला. कारण 4 वर्ष जे आम्ही शिकलो बीकॉम होताना आणि नंतरचं सीएचं मी हे सीसी चोक्सी अँड कंपनीत केलं, त्यावेळी पण असं विदेशीकरणाचं एवढं वारं नव्हतं. आता सगळ्या डिलॉईट टूश वगैरे या कंपन्या येऊन किंवा KPMG वगैरे येऊन आपल्या सगळ्या सीएच्या फर्म नाहीशा झालेत, बरेचशे वेळा त्यांच्यात मर्ज झालेत. परंतु त्यावेळी मला आठवतं की त्यावेळी आम्ही सीसी चोक्सीमध्ये होतो मी आणि मफतलाल ग्रुपच्या